तुमच्या मनात कधी असा आवाज आलाय का की मला हे जमणार नाहीये किंवा मी चुकेल जर कधी काही काम सुरू केलं तर हा आवाज तुमचा नसून तुमच्या इनर क्रिटिकचा असतो. आज रात्री 8 वाजता मी लाईव्ह येत आहे माझ्या डे 7च्या फ्री हिलिंग सेशनमध्ये, जिथे आपण EFT टॅपिंगद्वारे या सेल्फ डाऊटवर काम करणार आहोत. फ्री आहे म्हणून याकडे दुर्लक्ष करू नका, कारण ही 15 ते 20 मिनिटं तुमच्या आत्मविश्वासासाठी खूप महत्त्वाची ठरू शकतात. लिंक बायोमध्ये आहे किंवा मला लाईव्ह असा मेसेज करा. रात्री 8 वाजता भेटूयात.